काय बनवत आहे? मी बनवते पनीर चिली. हे काय केलं पनीरचं? पनीर फ्राय केलं कॉर्नफ्लॉवरमध्ये मॅरिनेट करून. आम्हाला पण शिकवून हे काय आलं लसूण थोडंसं जाडं ठेवलं कारण त्याशिवाय टेस्ट येत नाही. कांदा, शिमला मिरची एवढंच झुंका आणि अजून काय मसाले वगैरे लागत असतील. हे लागणार आहे आपल्याला. सोया सॉस, हे काय हे विनेगर. असं हलवून घ्यायचं. पनीर चिली आज वेगवेगळे पदार्थ खायला भेटते ते बाबा. सुनानं बनवले, आता मुलगी बनवते. माझी आई बसून खायचे फक्त. मस्त आहे की. हे काय? कॉर्नफ्लॉवर आहे आणि त्याच्यात पाणी मिक्स केलं. आता आपण विनेगर टाकायचं आहे थोडंसं आणि सोया सॉस टाकायचं थोडासा. हलवायचं चांगलं. मीडियम फ्लेमवर ना. मस्त वास येतोय, सुगंध. पाहिजे तर आपण टोमॅटो केचप पण त्याच्यामध्ये टाकू शकतो, पण आपण चिली सॉस टाकायचं आहे थोडासा. चांगला पण परतून घेतलंय आणि आता आपण हे जे कॉर्नफ्लॉवरचं पाणी केलेलं आहे ते आपल्याला हवं तसं ॲड करायचं आहे. मी सगळंच टाकते आणि असं शिजेपर्यंत हलवून घ्यायचं ते चांगलं. आपण हे मॅरिनेट केलेलं कॉर्नफ्लॉवर आणि मीठ टाकून, त्याच्यामुळे याच्यामध्ये मीठ टाकताना थोडंसं जपूनच टाकायचं. मी एकदम थोडंसं मीठ टाकलं. हे शिजलंय, हलवून घेतलं आपण चांगलं. पांढरेपणा होता तो गेला. असं मस्त छान दिसते आता. आणि आता आपण काय करायचं, पनीर जे आपण तळून घेतलेलं ते याच्यामध्ये टाकायचं. मस्त हलवून घ्यायचं. हे पनीर असंच पण खायला मस्त लागतं. आता फ्राय केलं ते. तर हे लो फ्लेमवरती शिजत ठेवलंय थोडा वेळ. फ्राय करताना काय पनीर फ्राय केलं काय टाकलेलं, पनीर फ्राय केलं ना त्याचे कॉर्नफ्लॉवर आणि मीठमध्ये मॅरिनेट केलं आणि त्याच्यानंतर एक एक पीस असा तळून घेतला. एकत्र नाही टाकलं कारण मग ते चिकटतं, म्हणून एक एक पीस असा तळून घेतला. आणि नंतर जेव्हा आपण ते कांदा आणि शिमला मिरची टाकतो ना तेव्हा आलं लसूणची फोडणी दिलेली. तयार झाले आता. सुगंध मस्त सुटलाय आणि एकदम बाहेरून येतो ना तशी टेस्ट लागते. मस्त झाले पनीर चिली, छान छान मस्त झाले ताई. एक नंबर पनीर चिली. ताई रेसिपी सांगितलीस, रेसिपी व्हिडिओ बघताना नीट लक्षपूर्वक ऐका आणि बनवा. असं एकदम विकत आणतो ना आपण हॉटेलमधून तसं लागते पनीर चिली. कसं झाले पप्पा? मस्त एकदम झाले, एकदम हॉटेलसारखं झाले. पेशंटला विचारा. अरे वाईट झाले. सगळ्यांनाच आवडले. मस्त झाले, एक नंबर. एकदम सेम दिसतंय हॉटेलसारखंच. मी खाते एक पनीरचा पीस.
मस्त आहे. सेल्फी कॅमेरा कर. मस्त. या जेवायला आता सगळे आम्ही पण आता जेवायला घेतले आणि माझ्या मुलीनं बनवलेलं पनीर चिली कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा तुम्ही. सुनेनं पण बनवलं इटालियन, ते पण खास झालं होतं. आता पनीर चिली जेवायला या सगळे. बाय बाय.